वेलकम बॅक टू माय चॅनल. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे छान असाल, स्वस्त असाल. आजपासून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नवरात्र सिरीज आणि या सिरीजमध्ये तुम्हाला 9 रंगांमध्ये माझे वेगवेगळे मेकअप लुक्स आणि वेगवेगळे अटायर बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी ही सिरीज जी आहे खूप स्पेशल आहे. आपण 9 वेगवेगळे कलर्स इनोव्हेट करणार आहोत, त्या अनुषंगाने मॅचिंग मेकअप करणार आहोत. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा हा मेकअप लुक आणि ही सिरीज एन्जॉय कराल अशी माझी आशा आहे. आणि तुम्ही सुद्धा रिक्रिएट करू शकतात हे लुक्स. रिक्रिएट केल्यावर मला टॅग करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर माझं shweta99.official हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे, तर तिथे मला टॅग जरूर करा. तुम्ही मला टॅग केल्यानंतर मी तुमच्या ज्या पोस्ट आहेत ते रिपोस्ट जरूर करेल. सो मला टॅग करायला विसरू नका आणि मला फॉलोसुद्धा करा. तर ही सिरीज माझ्यासोबत एन्जॉय करण्यासाठी पटापट माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला काही वेगळे मेकअप किंवा काही इतर प्रोडक्ट रिव्ह्यूज जर बघायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग झटपट छानशा मेकअप लुकला स्टार्ट करूया. तुम्ही बघू शकता माझ्या नेल्सचा कलर, नेल्स छोटे केलेत मी, बट कलर जो आहे तो येल्लो दिसतोय. अर्थातच आपला नवरात्रीचा पहिला रंग आहे येलो कलर, म्हणजे पिवळा रंग. तर आज आपण पिवळ्या रंगापासून सुरू करणार आहोत आणि बघणार आहोत हा सुंदरसा येल्लोइश मेकअप लुक. लेट्स बिगिन. सो मेकअपला सुरुवात करण्याआधी मी माझे हेअर टाय करून घेतलेले आहे, जेणेकरून आपला मेकअप जो आहे डिस्टर्ब होणार नाही. आणि आपण पटापट सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी आय मेकअपपासून सुरुवात करणार आहे. तर आय मेकअपसाठी मी इथे वापरणार आहे 2 आय शॅडो पॅलेट. एक आहे माझं मोस्ट फेवरेट चेंजेबल फॅन्टसीचं हे आय शॅडो पॅलेट. यामध्ये खूप सारे शेड्स आहेत, कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतरचं सेकंड माझं फेवरेट आय शॅडो पॅलेट आहे एन्चॅन्टिंग आय शॅडो पॅलेट फ्रॉम कप्स अँड लॅशेस, जे काही असं यामध्ये आपल्याला येल्लो कलर आहे, ब्राईट येल्लो कलर. सो आपण त्यातले काही शेड्स वापरणार आहोत. आणि चला तर मग आता बघूया आपण आय लुक कसा क्रिएट करायचा. सो आता आपण आयब्रो फिलअप करण्यापासून सुरुवात करूया. तर त्याआधी मी आयब्रो माझ्या कोम करून घेतलेल्या आहेत आयब्रो ब्रशने. आणि इथे पॅकचं आयब्रो पोमेड वापरते आहे मी माझ्या आयब्रो फिलअप करण्यासाठी. तर हे खूप नॅचरल लुक देतं आणि खूप लॉंग लास्टिंग पण आहे. तर एक अँग्युलर ब्रश घेतलेला आहे मी आणि त्याच्या साहाय्याने माझ्या आयब्रोज मी प्रोडक्ट जे आहे ते अप्लाय करते आहे. आणि पुन्हा एकदा प्रोडक्ट इव्हनली स्प्रेड होण्यासाठी कोम करून घेतलेला आहे. कशा वाटतायत? नॅचरल ब्राऊन शेड आहे हा पॅक कॉस्मेटिक्सचा. त्यानंतर आपण कन्सिलर घेतो आहोत स्विस ब्युटीचं आणि त्याने मी माझ्या आयब्रोज एनहॅन्स करून घेते. अशा पद्धतीने एक स्मॉल ब्रश घ्यायचा आहे तुम्हाला आणि जस्ट आयब्रोजच्या अराउंड तुम्हाला अशा पद्धतीने आयब्रो क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही आयलिडवर पण कन्सिलर जे आहे ते अप्लाय करू शकतात ॲज अ आय बेस आणि ते ब्युटी ब्लेंडरनी व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. मी डिरेक्टली आता आयशॅडो अप्लाय करणार आहे. इथे मी पावडरने सेट नाही केलेलं आहे. त्यानंतर मी इथे ट्रान्झिशन शेड वापरते आहे, काइंड ऑफ येल्लो शेड आहे हा. तर आपण क्रीज एरियावर अप्लाय करतो आहोत आणि अशा पद्धतीने ब्लेंड करायचं आहे. कप्स अँड लॅशेसचे ब्रश वापरते मी. तुम्ही बघू शकतात ब्लेंडिंग केल्यानंतर असा शेड यायला हवा. त्यानंतर एन्चॅन्टिंग पॅलेटमधला येलो शेड घेते आहे मी. हा पॉपअप येलो शेड आहे आणि तो डोळ्यांच्या इनर कॉर्नरला अप्लाय करायचा आहे आणि हलकं हलकं ब्लेंड करायचं आहे. जोपर्यंत आपल्याला एक्झॅक्ट कलर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कलर बिल्डअप करायचा आहे. तर इथपर्यंत हा कलर मला ओके आहे. त्यानंतर मी आउटर कॉर्नरला वापरते आहे पिंक कलर आणि त्यालासुद्धा मी आउटर व्हीमध्ये अशा पद्धतीने ब्लेंड केलेला आहे. कलर तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती पिगमेंटेशन हवं आहे, तितकं तुम्ही त्याला पे ऑफ देऊ शकता, तितकं बिल्डअप करू शकतात. सो जो आपला येलो कलर होता त्यावर मी येलो शिमर कलर म्हणजे गोल्डन कलर जो आहे तो अप्लाय करते आहेत माझ्या फिंगर्सच्या हेल्पने. हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तसं वाटत नसेल, तुम्ही मॅट लुक ठेवू इच्छिता तर तुम्ही तसं पण राहू देऊ शकता. त्यानंतर मी मेबलिनचं लायनर वापरते आहे इथे, ब्लॅक लायनर, आणि हलक्याशा विंग क्रिएट करणार आहेत मी. हा मेकअप लुक तुम्ही इतर कुठल्याही हळदी फंक्शनसाठी येलो कलरच्या ड्रेसवर सुद्धा क्रिएट करू शकतात. जर आतापर्यंतचं तुम्हाला
हा लुक, हा आय मेकअप जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक जरूर करा. तर आता आपण फेस मेकअपला सुरुवात करतो आहोत. तर मी कलर बारचं प्रायमर वापरते आहे. हे सिलिकॉन प्रायमर आहे. प्रायमर जरूर वापरा फाउंडेशन अप्लाय करण्याच्या आधी, जेणेकरून तुमचं फाउंडेशन केकी होणार नाही, पॅची होणार नाही आणि पोर्स पण विजिबल होणार नाहीत. वेट अँड वाईल्डचं फोटो फोकस फाउंडेशन आज मी वापरते आहे. आणि कलर बारचा ब्युटी ब्लेंडर आहे, ज्याने मी माझा फाउंडेशन जे आहे डॅप डॅप करून ब्लेंड करते आहे. फाउंडेशन ब्लेंड तुम्ही जितकं छान पद्धतीने कराल, जितका वेळ देऊन कराल, तितकं तुमचं फाउंडेशन इवन फिनिश लुक देईल. अजिबातच केकी पॅची दिसणार नाही, ऑक्सिडाइज होणार नाहीत. याविषयीच्या खूप साऱ्या टिप्स माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत, तर तुम्ही त्यात चेक जरूर करा. त्यानंतर आपण स्विस ब्युटीचं कन्सिलर जे आहे ते वापरतो आहोत अंडर आईजच्या ठिकाणी हायलायटिंग पॉईंट पर्पजने. तर हे हायलायटिंग पर्पजने आहे, त्यामुळे मी हे पॉईंट्स जे आहे ते कवर करते आहेत. जर डार्क सर्कल असतील तर तुम्ही फक्त अंडर आईजच्या ठिकाणी थिक लेअर वापरू शकतात. मग तुम्ही फाउंडेशन लावण्याच्या आधीसुद्धा कन्सिलर यूज करू शकता. त्यासाठी इथे आपल्या स्माईल लाईन्स असतात, तर तिथेसुद्धा आपण कन्सिलर अप्लाय करतो आहोत. आणि फोरहेडला आपण हायलायटिंग पर्पजने वापरतो आहोत. ही स्लिमिंग टेक्निक असते. चेहऱ्याला कटिंग्स देणं म्हणतात. आपण कॉन्टोरने पण देऊ शकतो आणि हायलायटिंग आपल्याला देणं गरजेचं असतं. तर याविषयीचा एक स्पेशल व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही तो चेक करू शकतात. याला आपण प्रॉपरली ब्लेंड करून घेऊया. आधी ब्लेंड झाल्यानंतर मी लूज पावडरच्या साहाय्याने अंडर आईज बेक करून घेते आहे. जिथे जिथे आपण कन्सिलर अप्लाय केलेलं होतं तिथे तिथे आपल्याला जस्ट लूज पावडर अप्लाय करायची आहे. डोळ्यांच्या खाली मी थोडी जास्ती पावडर अप्लाय करते आहे, कारण आपल्याला अंडर आईजमध्ये जे आहे ते आयशॅडो, त्यानंतर काजळ हे वापरायचं आहे. त्यामुळे जर फॉलआउट झाला तर आपला मेकअप खराब होऊ नये यासाठी थोडी एक्स्ट्रा पावडर आपण डोळ्यांच्या खाली अप्लाय करत असतो. तुम्ही बघू शकता मी पूर्ण चेहऱ्यावर नाही लावत आहे पावडर. मी फक्त जिथे जिथे आपण कन्सिलर अप्लाय केलेलं आहे तिथे तिथेच फक्त ब्रशच्या हेल्पने पावडर अप्लाय करते आहे. त्यानंतर मी ते शुगरचं काजळ घेतलेलं आहे, कोल काजळ, आणि ते मी माझ्या वॉटर लाईनवर अशा पद्धतीने अप्लाय करते आहे. आणि याला स्मच करायचं आहे पिंक शेडने. आपण एका स्मॉल फ्लफी ब्रशने मी जे पिंक शेड आहे तो अप्लाय करते आहे आणि काजळ हलकंसं स्मच करते आहे. त्यानंतर आपण जी एक्स्ट्रा पावडर अप्लाय केलेली होती ती डस्ट ऑफ करून घेणार आहोत एका पावडर ब्रशच्या हेल्पने. एक्स्ट्रा पावडर जी आहे ती डस्ट ऑफ केल्यानंतर मी मस्कारा अप्लाय करण्याआधी लॅशेस ज्या आहेत त्या कर्ल करून घेते आहे, कारण आपण फॉल्स लॅशेस वापरणार आहोत. तर त्याला ज्या लॅशेस आहेत आपल्या ओरिजिनल लॅशेस त्या मॅच करतात. मेबलिनचा हायपर कर्ल मस्कारा मी 1 कोट जस्ट अप्लाय करते आहे, कारण आपण लॅशेस लावणार आहोत म्हणून. जर तुम्ही लॅशेस लावणार नसाल तर तुम्ही 2 ते 3 कोट्स अप्लाय करू शकतात. रिपीट करायचे आहेत बेसिकली, जेणेकरून तुमच्या लॅशेस एक्स्ट्रा कर्ल्स दिसतील आणि थिक दिसतील. तर जोपर्यंत मस्कारा ड्राय होतो तोपर्यंत आपण चेहऱ्याचा मेकअप करूया. मॅक्स अँड मोअरचं मी इथे पॅलेट घेतलेलं आहे. हे फेस पॅलेट आहे. यामध्ये मी ब्रॉन्झर शेड घेतलेला आहे. तो ॲज अ कॉन्टोर, ॲज अ ब्रॉन्झर वापरते आहे मी चिकबोनवर. आणि तिथेच मी माझे डबल चीन जी आहे तिथेसुद्धा मी अप्लाय करते आहे. बेसिकली डबल चीन नाही आहे, बट आपण थोडं स्लिमिंग पर्पज थोडासा दाखवतो आहोत. नोजसाठी मी स्मॉल ब्रश घेतलेला आहे, कॉन्टोर ब्रश, आणि त्याने मी माझं नोज कॉन्टोर करते आहे. त्यानंतर सेम पॅलेटमधलं ब्लश वापरते आहे मी एका ब्लश ब्रशने. पिंक शेडचं पीच पिंक नोजवर पण थोडंसं अप्लाय करायचं आहे. आणि त्यानंतर मी मेबलिनचं मास्टर क्रोम हायलायटर वापरणार आहे हायलायटर पर्पजसाठी. हा मोल्टन गोल्ड शेड आहे. तर हाय बोन्सवर आपल्याला हायलायटर अप्लाय करायचं आहे. नोजवर सुद्धा नोज ब्रिज. आणि एका स्मॉल ब्रशच्या हेल्पनी मी माझ्या आयब्रो बोनला सुद्धा हायलाइट करणार आहे. डोळ्यांच्या इनर कॉर्नरला सुद्धा अप्लाय करू शकता.
सो आता मी लॅशेस अप्लाय केलेले आहेत ऑफलाईन म्हणजे ऑफ कॅमेरा. त्यानंतर स्विस ब्युटीचं मी इथे लिप लायनर घेतलेले आहे, मजेंटा शेड आहे हा, आणि मी माझ्या ओठांना लिप लायनिंग करून घेते आहे. बाय द वे, तुम्हाला जर मी लॅशेस कशा पद्धतीने अप्लाय केले हे बघून घ्यायचं असेल तर यासाठीचा एक व्हिडिओसुद्धा अपलोड आहे. आणि जर तुम्ही रिक्वेस्ट कराल तर मी प्रॉपर मराठीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा हा व्हिडिओ घेऊन येईल. हाऊस ऑफ मेकअपची ही लिपस्टिक आहे, मी ती अप्लाय करते आहे. हा पण एक बेरी शेड आहे. ऑलमोस्ट आपला मेकअप झालेला आहे. जस्ट आपल्याला सेटिंग स्प्रेच्या साहाय्याने मेकअप लॉक करायचा आहे. तर मी न्यू टेक्निक आज तुम्हाला दाखवणार आहे सेटिंग स्प्रे अप्लाय करण्याची. डिरेक्टली जर आपण सेटिंग स्प्रे अप्लाय केला तर आपला चेहरा, आपला जो आय मेकअप आहे थोडासा रूढ होऊ शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीने स्पंजवर स्प्रे अप्लाय करून तो डॅप करू शकतात, जेणेकरून आपला आय मेकअप डिस्टर्ब होत नाही, लिपस्टिक डिस्टर्ब होत नाही. आणि यासोबतच हा लुक मी क्रिएट केलेला आहे. कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि नवरात्रीत हा लुक जरूर रिक्रिएट करा आणि मला टॅग करायला सुद्धा विसरू नका इंस्टाग्रामवर. सो फ्रेंड्स, हा येल्लो कलरमधला छानसा ट्रेडिशनल मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक जरूर करा. असे छान छान व्हिडिओज या चॅनलवर यापुढेही अपलोड होणार आहेत, तर त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. व्हिडिओ अशा सुंदर सुंदर टॉपिकचाही पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.